आज आपण एकदम झणझणीत आणि चवीला एकदम टेस्टी लागणारी अंडा करी बनवणार आहोत। ही अंडा करी बनवण्यासाठी तुम्हाला बाहेरचे कोणतेही मसाले विकत आणावे लागणार नाही। अगदी घरगुती साहित्यात ही अंडा करी तयार होते। चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया। नमस्कार मंडळी, मी शीतल तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवर। आजची आपली रेसिपी आहे अंडा करी। अंडा करी बनवण्यासाठी इथे मी 2 उकडलेली अंडी घेतलेली आहेत आणि अंड्यांची वरची सालं काढून टाकलेली आहेत। यानंतर एखाद्या चमच्याच्या मदतीने किंवा सुरीच्या मदतीने अंड्यांच्या सर्व बाजूंना टोचे मारून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपण जो काही मसाला अंडा करीसाठी वापरू तो पूर्णपणे अंड्यांच्या आतमध्ये पोहोचेल। यानंतर गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये एक मोठा चमचा तेल टाकलेला आहे। तेल छान गरम झालं की यामध्ये अगदी थोड्या प्रमाणात आपल्याला हळद, लाल तिखट आणि काळा मसाला टाकायचा आहे। आता यामध्ये आपण उकडलेली अंडी टाकूया। अगदी थोडंसं मीठ सुद्धा यामध्ये मी टाकलेलं आहे। आता या मसाल्यामध्ये अंडी आपल्याला 5 ते 10 मिनिटांसाठी फ्राय करून घ्यायची आहेत, म्हणजेच तळून घ्यायची आहेत। अंडी सुरुवातीलाच अशा पद्धतीने फ्राय करून घेतल्यामुळे ती चवीला अजूनच टेस्टी लागतात। जोपर्यंत अंड्यांच्या बाहेरच्या बाजूला हलके फोड किंवा फुगल्यासारखं दिसत नाही तोपर्यंत अंडी या मसाल्यामध्ये आपल्याला फ्राय करत राहायची आहेत। गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे। तर इथे तुम्ही बघू शकता अंडी व्यवस्थित फ्राय झालेली आहेत आणि एका प्लेटमध्ये आपण ती काढून घेतलेली आहे। आता त्याच कढईमध्ये मी 2 मोठे चमचे तेल टाकलेलं आहे। तेल छान गरम झालं की यामध्ये अर्धा छोटा चमचा जिरे टाकायचे आहेत। जिरे तडतडले की यामध्ये एक मोठा बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे। तुम्ही जर ही अंडा करी जास्त प्रमाणात बनवणार असाल तर त्यानुसार तुम्ही साहित्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता। गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवून कांदा आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे। लालसर करायचा नाही, हलकासा रंग चेंज होईपर्यंत आणि तेल सुटेपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे। आता यामध्ये मी एक छोटा चमचा आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे। आलं लसणाची पेस्ट सुद्धा आपण कांद्यामध्ये छान मिक्स करून घेऊया। यामध्ये मी 3 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत। हिरव्या मिरच्या टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसतील टाकायच्या तर स्किप केल्या तरी चालतील। यानंतर यामध्ये मी छोटा चमचा हळद आणि धणे पावडर टाकलेली आहे। एक ते 2 मिनिटं परतत राहिल्यानंतर आता यामध्ये आपण 2 टोमॅटोची पेस्ट टाकूया। टोमॅटो तुम्ही अगदी बारीक चिरून सुद्धा टाकू शकता किंवा अशा पद्धतीने पेस्ट करून सुद्धा टाकू शकता। टोमॅटो वापरताना एकदम पिकलेले टोमॅटो वापरायचे, लालसर टोमॅटो वापरायचे, जेणेकरून आपल्या अंडा करीला रंग चांगला येतो आणि जास्त आंबट सुद्धा लागत नाही। यानंतर यामध्ये मी हळद टाकलेली आहे, लाल तिखट टाकलेला आहे 1 चमचा आणि 2 चमचे काळा मसाला टाकलेला आहे। तुम्हाला किती तिखट आवडतं यानुसार तुम्ही मसाल्यांचे प्रमाण कमी जास्त करू शकता। छान मिक्स करून घेऊया सर्व मसाले आणि हे तयार झालेलं पूर्ण वाटण आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे। वाटण परतून झाल्यानंतर यामध्ये आपण तळून घेतलेली म्हणजेच फ्राय करून घेतलेली अंडी टाकलेली आहेत। व्यवस्थित ती मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया, जेणेकरून सर्व मसाला या अंड्यांवरती कोट होईल। आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया। शक्यतो अंडा करी बनवताना किंवा अंड्याचे कोणतेही पदार्थ बनवताना मीठ थोडंसं कमी वापरायचं, कारण ते खारट होऊ शकतं। अंडी टाकल्यानंतर 5 ते 10 मिनिटं या मसाल्यांमध्ये आपल्याला ती छान फ्राय करत राहायची आहे, परतत राहायची आहे। नंतरच आपल्याला किती ग्रेव्ही या अंडा करीसाठी ठेवायची तेवढं पाणी यामध्ये टाकायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं।
ग्रेव्ही वाढवताना यामध्ये पाणी गरम करून मगच टाकायचं, थंड पाणी टाकू नका, नाहीतर चवीमध्ये बराचसा बदल होतो। गरम पाणी टाकल्यामुळे किंवा कोमट केलेलं पाणी टाकल्यामुळे अंडा करीची चव आहे तशीच व्यवस्थित लागते, मसाल्यांच्या चवीमध्ये फरक पडत नाही। आता 10 ते 15 मिनिटासाठी छान उकळी काढून घेतली आणि अंडा करी आपली तयार झालेली आहे। एका बाउलमध्ये आपण सर्व करून घेऊयात। ही अंडा करी तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खाऊ शकता। तुम्ही बघू शकता या अंडा करीला तरीसुद्धा खूप छान आलेली आहे, रंगसुद्धा खूप छान आलेला आहे। आय होप तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल। जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये आणि फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका। आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।